नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा। त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया। मी इथे घेतलेलं आहे 500 ग्रॅम धुवून किसलेलं गाजर, 200 ग्रॅम साखर, 1 ग्लास दूध, अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी दुधावरची साय, विलायची पावडर, मनुके 10-15, काजू आणि बदामाचे काप। आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। कढई आपली गरम झाली आहे, तूप घालून घेऊया। तूप आपलं गरम झालंय, आपण त्यामध्ये गाजराचा कीस घालून घेऊया। गाजर स्वच्छ धुवून शिलून किसून घ्यायचे। हलवून घेऊया आता। गाजराचा कीस आपला मऊ होईपर्यंत आपण याला चांगलं परतून घ्यायचंय, मीडियम ते बारीक गॅसवरती। गाजराचा कीस आपला हळूहळू मऊ होतोय। रेसिपी समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आता आपला गाजराचा कीस मस्तपैकी मऊ झालेला आहे। मला 7 ते 8 मिनिट लागलेत। मी मीडियम ते बारीक गॅसवरती परतून घेतलाय गाजराचा कीस। फुल गॅसवरती कधीच परतून नाही घ्यायचा, त्यामुळे काय होतं गाजराच्या किसाचा मॉइश्चर ओलेपणा कमी होतो आणि मग तो सॉफ्ट होत नाही गाजराचा हलवा। आता यामध्ये आपण दूध घालूया। आता हे दूध आटवून घ्यायचं यामध्ये बारीक गॅसवरती। गॅस बारीक करायचा आहे। दूध आपलं आटलंय यामधलं। आता यामध्ये आपण दुधावरची साय घालून घेऊया। यामुळे आपल्या हलव्याला खूप छान स्वाद येणार आहे। दुधाची साय नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी खवा किंवा 2-3 पेढे पण वापरू शकता, त्याने पण तुमच्या हलव्याला खूप छान टेस्ट येणार आहे। आता यामध्ये आपण साखर घालून घेऊया। 200 ग्रॅम साखर घेतली मी इथे। हलवून घ्यायचं। शिजू देऊया आपण हलव्याला थोडा वेळ। साखर टाकल्यानंतर आपल्या हलव्याला असं पाणी सुटतं, तर हे आटू द्यायचंय पाणी। आपला हलवा आता तयार होत आलाय। त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालून घेऊया। थोडेसे बदामाचे काप, किशमिश, थोडेसे काजू मिक्स करून घेऊया। अर्धा चमचा विलायची पावडर मिक्स करून घ्यायचे। मस्त सुगंध सुटलाय आपल्या हलव्याचा। आपण याला 5 मिनिटं अजून होऊ देऊया बारीक गॅसवरती। आता आपला हलवा तयार झालेला आहे। पहा किती छान आणि मऊसूत झालाय आणि सुगंध पण खूप छान सुटलाय मैत्रिणींनो। आता आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक्यू।